हातामध्ये काय आहे ते बघ आणि मला विचार. अरे तुझ्या हातामध्ये आहे आणि माझ्या का पायात आहे का? खान साहेब, आता मी लय रागाने बोलतो आहे. रागाने? म्हणजे तुला राग येतोच म्हणायचा. खान साहेब, मागं सरा, मागं सरा. ह्यो मर्द मराठीचा वार आहे, वार. ह्यो वार कसा फिरल आणि केव्हा मुडका उडल ह्याचं काही सांगताच लागणार नाही. वा, बराच हुशार दिसतोय. काय रे, कुणाची चाकरी करतोय? हा, त्या दिवशी तमाशा बघायला आलेला ह्योच खान साहेब आहे वाटतं. लय हुशार आहे. अरे पण ह्यो बी नाही करता तालमीतला घोडाजी आहे, घोडाजी. चाकरी होय. अहो आता मित्र द्यायला लागलंय. म्हणजे अजून कुठं चाकरी पत्करली नाही वाटतं. आता चाकरी कुठेही भेटते. पण रे काय? अहो चाकरीला काय नव्हता गेला हाय. अहो तुम्ही मी चाकरीला लावर, पण मला तशी चाकरीच नको. म्हणजे तुला चाकरी हवी तरी कसली? अहो चाकरी जर करायची असेल तर पोटाला पोटभर भाकरी आणि आसमानच्या परिवानी गुलजार छोकरी मिळेल तरच त्या चाकरीचा मोल. नाही तर काय त्या नुसत्या चाकरीला चाटायची. गडी मोठा रंगेल दिसतोय. काय रे, एखादी फक्त चोकरी पाहिली वाटतं. अहो छोकरी काय वाटत पडलं आहे. असं नाही कितीतरी पालखान्या घालवल्यात, पण आज मी तीच एक बी छोकरी मिळाली नाही. नाही म्हणाला तर आता ती कुठे दिसायला लागली, पण अजूनही काही जमलं नाही. अरे मग मला सांग की, मी देतो जमवून तुझी. अरे वा, लय हुशार असते हा. आईच्या बिळावर नागोबाने ढोलाय बघतोय, पण ह्यो बी नावाचा घोडाजी हाय, घोडाजी. अहो ह्यो काय तुमच्या मध्ये नेता लावायचा हाय. अहो लगीन हवं, लगीन. अरे मला ती चोकरी दाखव तर खरी. मी हा हा म्हणत असताना बनवून देईल तुझी शादी. चक्कडी बरोबर तमाशात नाचणारा रंगेल माणूस हाच दिसतोय. काही हरकत नाही, परत याला एकदा आजमावून पाहूया. काय रे, त्या दिवशी त्या तमाशात छक्कडी बरोबर नाचणारा रंगेल माणूस तूच होता ना तो? ती छक्कडी बहुत अच्छी लगती है मुझको, बहुत प्यारी लगती है. अरे वा, खान साहेब लय पागळा दिसतोय. अहो ते खान साहेब, काय सांगू तुम्हाला. सांग, जे काय असेल ते सांग. अहो तिच्यावर समजांचंच मन बसतंय, पण तिचं मन कुणावर बसतंय ते काय माहित नाही. तिचा मन कुणावर बसला असं तुला वाटतंय? ते म्या काय सांगू. तिचं मन काय माझ्यासारख्या रंगड्या शिपाया गडावर बसणार होय. अहो एकदा सरदार, सिलेदार, मनसबदार बघितलं असं तिनं. हो, बरी सोय झाली. अहो खान साहेब, त्या दिवशी तुम्ही त्याला मोराची थैली दिली ना, तेव्हा म्हणायला लागली. काय म्हणायला लागली सांग? म्हणायला लागली, म्हणायला लागली. अरे पण काय म्हणायला लागली सांग? म्हणायला लागली, पण मला काय जमते. मला लाज वाटते सांगायला. यह बात है, समझ गया. दिल से लगाया हुआ दिलवाला ही जाने. क्या कहूँ, मैं तो इश्क में तड़प रहा है, और तू कहाँ और मैं कहाँ. हे देखो, माझा एक काम करशील का? और हो, तू आपलं नाव नाही सांगितलं. अहो माझं नाव घोडाजी. बहुत अच्छी है तेरी हिकायत और बहुत अच्छा है तेरा नाम. अच्छा घोडाजी. अहो घोडाजी नाही, घोडाजी, घोडाजी. अच्छा घोडाजी, तुझी ती छप्पडी याद होती मला. अशी मस्त छप्पडी है वो. क्या कहूँ, मेरा दिल बहलाने लगा है. खान साहेब, तुमचं दिल काय भी कहू दे, मला सांगा. जिए मेरे प्यारे घोड़ाजी, तुम बहुत अच्छा आदमी हो. ले, या ले. तुझ्या त्या छप्पडीचा पुन्हा एकदा मला नाच दाखव. बहुत अच्छी नाचती है वो.
आवाज तिला नाचत ना होय जरूर जरूर टाकेन तुम्हाला. अच्छा घोड़ा जी, हम तेरी जिंदगी में हरदम याद करेगा. याद रखना, मेरी बात भूल न जाना. चलता हूँ. याद रखना. आता मी तुमचे बरोबर याद करतो. कसं मला डोसकं चालतंय हाय या घोडाजीला डोसकं हाय. पण आता या महिन्याला नाताय कशी न्यायची. महिना नाताय येईल बघूया. पुरुष इतकं गोंडस व तेजस्वी कसं. शाबास मोहना. महाराष्ट्रातील स्त्रियांना आदर्श वीरांगणाप्रमाणे वाचणारी तू एक देवताच आहेस. माझ्या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी आपली शस्त्र धरण्याला आरे करण्याला प्रथम हा भैरजीचा. नाही, तुमच्यासारख्या स्वराज्य पायकांनी आम्हा स्त्रियांना प्रणाम करायऐवजी स्वातंत्र्य दीपासाठी तळमळणारा त्या राष्ट्रदेवतेला प्रणाम केले तर वाखाणण्यासारखं होईल. पण नाही, त्या खानाची काय खबर बात. त्या खानानं आम्हाला अगदी जेरीस आणलाय. काय होणार आहे तेच कळत नाही.